उद्धव ठाकरेंची शिवसेना सोडणाऱ्या पदाधिकाऱ्यांना राऊत यांनी गद्दार पालापाचोळा संबोधल्यानंतर त्याला गोडसे व बोरस्ते यांनी प्रत्युत्तर दिले. राऊत हे वीकेंड साजरा करण्यासाठी नाशिकला येतात, आपल्या बगल बच्चांना जे त्रास देतात त्यांना हे त्रास देतात. बाळासाहेबांच्या शिवसेनेबरोबर आता आमचा घरोबा झाला असून शहर विकासासाठी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलो आहे हेही त्यांनी स्पष्ट केले. प्रवेश रोजच चालू राहतील, रोजच. आता फक्त माननीय मुख्यमंत्री महोदय नाही म्हणून, परंतु हे सगळे प्रवेश स्वयंस्फूर्तीने होत आहेत. लोक अगदी घोळक्या घोळक्यानं आमच्याकडे येत आहेत, आम्हाला काम करायचं आहे. त्याची दोन कारणं आहेत, उगीच कुठे कोणी प्रवेश करत नाही. तुम्ही बघितलं असेल की दोन्ही नाशिकमधल्या दुर्घटना बघा, ह्या दुर्घटनेत स्वतः मुख्यमंत्री नाशिकमध्ये आले. नाशिकच्या म्हणजे जे काय म्हणतो, नाशिकचे जे प्रोजेक्ट आहे, महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट किंवा नाशिकच्या जे इश्यूज आहेत, या संदर्भात त्यांनी दोन बैठका मला वाटतं मंत्रालयात घेतल्या आणि आता बुधवारी पुन्हा बैठक आहे. तर लोकांना दिसत आहे ना आमची डेव्हलपमेंट कुठे होणार आहे. मला सांगा, टोमणे मारून विरोध करून काय होणार आहे? या शहराच्या विकासाला आपण नख लावायचं का? आणि आता प्रत्येकजण हा जाणता झालेला आहे. या शहरात रोजगार वाढला पाहिजे, या शहराचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं पाहिजे, या शहरात चांगल्या इंडस्ट्री आल्या पाहिजे, या शहरात चांगले प्रकल्प उभे राहिले पाहिजे. यासाठीच आम्ही सर्वजण माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहोत आणि यासाठीच आमच्याकडे हा वाढता कल दिसतो आहे. त्याला प्रत्येकजण स्वयंस्फूर्तीने आला आहे, आपण त्यांना भेटू शकतो. दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा जेव्हा माननीय शिंदे साहेबांकडे प्रवेशाला गेलो तेव्हा आमच्या कोणाचेही फोन बंद नव्हते, आमच्याशी सगळे पदाधिकारी बोलत होते. हे खोटं बोलतात, लक्षात घ्या. आणि प्रत्येकाने हे सांगितलं, तुम्ही आज आम्हाला थांबवून काय करणार? इतकी वर्ष झाली तुम्ही आम्हाला रिस्पेक्ट दिला नाही, इतकी वर्ष झाली तुम्ही आमच्याकडे महत्त्वाची जबाबदारी दिली नाही. तुम्ही येतात मला सांगा ना, काय शिवसेना करणार? तीच 5-10 माणसं आणि तेच 50 लोक, या पलीकडे काय? नवीन माणसं जॉईन करण्यासाठी, नवीन प्रकल्प, नवीन योजना आणण्यासाठी आम्ही काय केलं? 3 वर्ष आमची सत्ता होती, साधं विशेष दंडाधिकारीसुद्धा आम्ही देऊ शकलो नाही. हे आमचं अपयश आहे, मग कार्यकर्ता कसा थांबेल? त्यामुळे उगीच स्वतःचा अपयश दुसऱ्याच्या माती थोपायचं काम चाललंय, बाकी काय नाही. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लोकशाही न्यूज, नाशिक.